नमस्कार, आज 8 नोव्हेंबर 2017 मेषराश. मेषराशीची व्यक्तींनी गणपती मंदिरामध्ये हिरव्या वस्तूंचं दान करावं. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा दिवस मेषराशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असेल. मिथुन राशीमध्ये आज चंद्राचं भ्रमण आहे. चंद्राच्या भ्रमणामुळं मिथुन मेषराशीच्या व्यक्तींना अत्यंत महत्त्वपूर्ण घटनांना सामोरं जावं लागेल. व्यवसायामध्ये कदाचित स्पर्धा जाणवेल. व्यवसायामध्ये निर्माण झालेली स्पर्धा तुमची आर्थिक आणि सामाजिक स्थिरता वाढवणारी असणार आहे, याकडे लक्ष द्यावं. त्याच्यामुळे ही स्पर्धा तुम्ही सकारात्मकतेनं या स्पर्धेला सामोरं जाणं गरजेचं आहे. आजचा दिवस मेषराशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असेल. आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु एक स्पर्धेमुळे निर्माण झालेली नकारात्मकता ही दूर करण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. आजचा दिवस हा मेषराशीच्या व्यक्तींसाठी सामाजिक प्रतिष्ठेचा दिवस देखील आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अष्टकांना दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजचा दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक स्थिरता प्रदान करणारा आहे. अनेक नवीन योजनांचा पाठपुरावा करता येईल. मनामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ज्या योजना राबवायच्या होत्या, ज्या तुमच्या महत्त्वाकांक्षा, ज्या इच्छा पूर्ण तुम्हाला करायच्या होत्या, त्या दृष्टीनं आजचं ग्रहमान उत्तम असेल. प्रतिष्ठा, समृद्धी आणि संपन्नतेकडे नेणारं आजचं ग्रहमान असणार आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी आजच्या दिवसाचं नियोजन उत्तम पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आज एक दक्षता बाळगायची आहे, ती म्हणजे कुठल्याही स्वरूपाच्या वादविवादाला बळी पडायचं नाही. आजचा दिवस हा दोनही अर्थानं आहे. आज तुम्हाला वादविवादाला जर तुम्ही बळी पडलात किंवा वादविवादाच्या जर आहारी गेलात, तर कदाचित मात्र तुम्हाला याचे परिणाम चांगले पाहावयालाच मिळणार नाहीत. त्यामुळे आज विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे. आजचा दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी सर्व लाभांनी युक्त ग्रहमानाचा दिवस आहे. आर्थिक स्थिती, जुनी येणी वसूल करणं, बांधकाम क्षेत्रामध्ये जर तुमचे काही अडकलेले पैसे असतील ते माघारी येणं, यासाठी आजचं ग्रहमान विशेष शुभ असणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज देवी कवच आणि गणपती स्तवन या दोन गोष्टींचं वाचन करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग हिरवा आहे. आज चंद्राचं भ्रमण मिथुन राशीमध्ये असेल. चंद्राचं भ्रमण आपण दरवेळी प्रत्येक राशीला दररोज चंद्राच्या भ्रमणावरती सर्व गोष्टींना अवलंबून ठेवतो. भारताच्या दक्षिण भागामध्ये रवी स्थान पाहून ज्योतिष पाहिलं जातं. तसंच आपल्याकडे किंवा महाराष्ट्र आणि इथून पुढचा जो उत्तरेचा भाग आहे, यामध्ये चंद्र राशी पाहून रोजचं दैनंदिन ज्योतिष पाहिलं जातं. चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलाचा आपल्यावरती होणारा परिणाम आणि त्यामुळं निर्माण होणारी सकारात्मक किंवा नकारात्मक परिस्थिती याचा विवेचन किंवा अभ्यास करण्याची आपली पद्धत आहे. दोन पद्धतीनं पाहिली जाणारी ही पद्धत, दोन्ही पद्धतीनं प्रमुख तुम्हाला काही गोष्टी पाहावयालाच मिळतात की जो अधिपती ग्रह आहे रवी, त्या अधिपती ग्रहाच्या उगवायच्या वेळेस जी राशी समोर असेल त्या राशीला आपण महत्त्व देत असतो. आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी खगोलशास्त्रीय दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण खगोलरचना प्लॅनेटरी पोझिशन घेऊन आलेला आहे. गुरुचं स्थान, शनीचं स्थान, शुक्र, मंगळ, राहू, केतू यांच्या स्थानामुळं तुमच्या राशीला प्राप्त झालेलं महत्त्व हे आजच्या दिवसाचं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी गेल्या अनेक दिवसांनंतर आलेला हा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असणार आहे. खगोलशास्त्रीय दृष्टीनं जे महत्त्व तुम्हाला प्राप्त झालेलं आहे, हे महत्त्व तुम्हाला कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक स्थिरता प्राप्त करून देणारं, संततीच्या अडीअडचणी सोडवणारं ठरू शकणार आहे. आजचा दिवस हा महत्त्वाच्या घटनांचा दिवस आहे. नवीन योजना राबवण्याचा आजचा दिवस आहे. आर्थिक स्थिरता प्रदान करण्याचा आजचा दिवस आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींनी आजच्या दिवसाचं नियोजन उत्तम ठेवावं. आप्तेष्टांमध्ये, मित्रमंडळींमध्ये आज तुमचा वेळ आनंद जाऊ शकतो. आज महत्त्वपूर्ण योजनांचा तुम्ही पाठपुरावा करू शकाल. आज मिथुन राशीच्या व्यक्तींनी सर्व मनानं, सर्वांच्या संमतीनं, सर्वांच्या सहकार्यानं आज काही महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील किंवा घ्यावे लागतील. त्या निर्णयांना पाठपुरावा तुम्हाला करावा लागणार आहे. हे निर्णय कोणते असतील, काय असतील, हे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटनांना, तुम्ही ज्या समोर जात आहात त्या घटनांशी निगडीत असणार आहात. त्यामुळे आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींनी
हा अत्यंत जबाबदारीने पार पाडणं गरजेचं आहे. कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अष्टकानं किंवा गणपती उपासनेनं दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग फिकट पिवळा आहे. आजचा दिवस कर्क राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अनेक नवीन योजनांचा लाभ होईल. नवीन योजनांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. नवीन योजनांच्या माध्यमातून तुमचा लोकांशी संपर्क चांगला वाढणार आहे. परंतु आज आर्थिक नियोजन करत असताना सावधानता बाळगावी आणि महत्त्वाचं म्हणजे आज वादविवाद टाळावेत. सिंहरास सिंहराशीच्या व्यक्तींनी आज रामरक्षेचा पाठ करावा आणि मारुती स्तोत्र म्हणावे. आजचा शुभ रंग नारंगी आहे. सिंहराशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आज आहे. ती म्हणजे मिथुन राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण ही तुम्हाला सर्व लाभांनी युक्त असं ग्रहमान देते. नवीन संधी उपलब्ध करून देते. गेल्या काही दिवसांच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या अडचणी, कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवरती निर्माण झालेल्या काही अडचणी ह्या सहजगत्या दूर होऊ शकतील. परंतु यासाठी ही निर्माण झालेली अडचण हीच तुमच्यासाठी संधी असणार आहे. त्यामुळे या संधीचा अडचणींचा म्हणत नाही, या संधींचा लाभ तुम्हाला घ्यावा लागेल. ही संधी अडचणींचं पांघरून घेऊन आलेली आहे. त्यामुळे आजचा दिवस हा तुमच्यासाठी ह्या अडचणीचं पांघरून दूर होण्याचा आणि ती संधी समोर येण्याचा असणार आहे. त्यामुळे सिंहराशीच्या व्यक्तींनी आजच्या दिवसाचं स्वागत हे आनंद आणि उत्साहानं करावं. आज महत्त्वपूर्ण आर्थिक घडामोडी तुम्हाला घडू शकतील. नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. व्यवसायामध्ये, कुटुंबामध्ये आणि सामाजिक पातळीवरती स्थिरता प्रदान करण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूल आहे. कन्यारास कन्याराशीच्या व्यक्तींनी आज गणपती उपासनेनं दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा दिवस कन्याराशीच्या व्यक्तींसाठी, विशेषतः अधिकारी वर्गासाठी उत्तम असेल. मिथुन राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला स्थिरता प्रदान करेल. नवीन संधी उपलब्ध करून देईल. आर्थिक नियोजन राबवण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला अनुकूलता प्रदान करेल. आज महत्त्वपूर्ण घटनांचा दिवस असणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन तुम्ही उत्तम ठेवावं. दुपारी 12 कालखंडामध्ये तुम्हाला चांगल्या संधी उपलब्ध होतील. आज कम्युडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी उत्तम ग्रहमान आहे. तुळरास तुळराशीच्या व्यक्तींनी आज महादेवाची उपासना करावी. आजचा शुभ रंग नारंगी आहे. मिथुन राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला लाभदायक ग्रहमान देणारं आहे. ज्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात त्या क्षेत्रामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देणारं आजचं ग्रहमान असणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही जे आनंद, उत्साह आणि प्रतिष्ठेची वाट पाहत होतात ती प्रतिष्ठा, तो उत्साह, तो आनंद आज तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा तुमच्या राशीच्या व्यक्तींसाठी आनंद आणि चैतन्याचा असेल. नवीन योजना राबवता येतील. त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, अध्यात्मामध्ये तुम्हाला आज प्रगतिकारक ग्रहमान आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सेवा करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस महत्त्वपूर्ण घडामोडींचा दिवस असेल. मिथुन राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा निर्माण करणारा असेल. या स्पर्धेमध्ये कुठल्याही स्वरूपाचा वाद होणार नाही, कुठल्याही प्रकारची चिडचिड होणार नाही, याकडे दक्षता देणं गरजेचं आहे. तुमच्याकडून कोणाचाही अवमान होणार नाही अशा पद्धतीचं आजचं ग्रहमान असं आहे. आज महत्त्वपूर्ण गोष्टींची काळजी घेणं, दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कम्युनिटी मार्केट, शेअर्स, बांधकाम व्यावसायिकांनी आज विशेष दक्ष राहणं गरजेचं असणार आहे. धनुरास धनुराशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनी आणि गणपतीचं स्मरण करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग निळा आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण घटनांचा दिवस आहे. नवीन योजनांचा दिवस आहे. आज कौटुंबिक स्थिती तुमची उत्तम राहील. आर्थिक स्थिती भक्कम राहील. व्यवसायामध्ये नवीन संधींचा तुम्हाला लाभ होईल. आजचा दिवस धनुराशीच्या व्यक्तींसाठी 7:30 कालखंडामध्ये आलेला अत्यंत सुंदर दिवस आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीची ओटी भरून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आजचा दिवस महत्त्वपूर्ण घटना, नवीन योजना राबवणं आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं उत्तम असेल. परंतु आज पोटाचे विकार ज्या मंडळींना आहेत, पचनाचे उष्णतेचे विकार ज्या मंडळींना आहेत, त्यांनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं असेल. प्रकृतीची हेळसांड करू नये. व्यवसायाच्या कामाच्या दगदगीमध्ये या 7:30 कालखंडामध्ये जी दगदग तुम्हाला होते त्यामध्ये प्रकृतीकडे दुर्लक्ष होत आहे. हे दुर्लक्ष जर केलं किंवा वारंवार जर दुर्लक्ष केलं तर कदाचित एखाद्या व्याधीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आज स्वतःची काळजी घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असेल. आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असेल. शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आणि बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी
आजचं ग्रहमान हे अनुकूल आहे. कुंभरास, कुंभराशीच्या व्यक्तींनी आज ओम द्राम द्रीम द्रौम सह आदिगुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस कुंभराशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वपूर्ण दिवस असेल. आप्तेष्ठांमध्ये आज तुमचं उत्तम वेळ जाईल. आर्थिक स्थिती भक्कम राहील. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये फुलं अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजच्या दिवसाचं ग्रहमान हे अत्यंत शुभ कौटुंबिक स्थितीचं आहे. मिथुन राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरणार आहे. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वपूर्ण घटनांचा, कौटुंबिक स्थिरतेचा आणि आर्थिक स्थिरतेचा असू शकतो. गेल्या अनेक दिवसांपासून राहत्या घराशी निगडीत जे तुमचे काही प्रश्न असतील ते सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. बांधकाम व्यावसायिक जमिनीशी, पाण्याशी, लोखंडाशी आणि रसायनामध्ये, केमिकलमध्ये ज्या मंडळींचा व्यवसाय आहे अशा मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष शुभ असणार आहे. आजचा दिवस मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा त्यांची प्रतिभा वाढवणारा देखील ठरू शकतो. कुटुंबामध्ये त्यांना अपेक्षित असलेलं वरिष्ठ आणि त्यांना अपेक्षित असलेलं पद प्राप्त होण्यासाठी आजचं ग्रहमान हे उल्लेखनीय आहे. आज नोकरी आणि सरकारी अधिकारी वर्गांसाठी, नोकरी साधारण नोकऱ्या ज्या आहेत त्यासाठी आणि सरकारी अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान हे उल्लेखनीय शुभ आहे.